श्री माऊली मोटर ड्रायव्हिंग स्कूल अंबाजोगाई. आज आमचा गॅरेज कॅम्प होता. त्या कॅम्पमध्ये पूर्ण आपण टायर खोलणं, बसवणं, सिग्नल त्याच्याविषयी प्रत्येक विद्यार्थ्यांना प्रत्येक महिन्याच्या शेवटी देत असतो माहिती. त्याविषयी सर आमचे उडगे सर आजगुंडे सर जवळजवळ 70च्या जवळ आहेत वय. त्यांचं परवाच एक 15-20 दिवसापूर्वी ट्रेनिंग संपलेलं आहे. त्यांचं आपण थोडक्यात मत घेऊ. सर, मी गाडी शिकलो यांच्याकडं, पण मला खूप लवकर चालवायला शिकलो. जवळ कारण ह्यांनी माहिती वगैरे व्यवस्थित दिली, टेक्निकल आणि जनरल माहिती भरपूर होती. नव्हती काहीच आम्हाला समजत नव्हतं, परंतु त्याने इतकी व्यवस्थित आधी गाडी चालवण्याच्या आधीच आम्ही शिकलो. माहिती सांगितल्यामुळं त्याच्यातलं गिअर टाकणं कसं किंवा क्लच काय, स्टेअरिंगची माहिती, इतर पूर्ण माहिती एकदम व्यवस्थित समजावून सांगितल्यामुळं आम्हाला गाडीवर बसल्यानंतर कॉन्फिडन्स वाढला. मी तर 8 दिवसातच गाडी चालवायला शिकलो. इतकं मला म्हणजे मी भीती वाटत होती, स्टेअरिंगवर बसलो नाही मी कधीच. पहिल्यांदाच गाडी शिकताना स्टेअरिंगवर बसलो. भीती माझ्या मनात कसलीच राहिली नाही. मी 8 दिवसात गाडी चालवायला शिकलो. मी आता स्वतः एकटा गाडी चालवतो. थँक्यू. तुम्ही किती दिवसानंतर केली ट्राय सर गाडी चालवायला? मी 15 दिवसानं करीत होतो ना. 15 दिवसाला घरच्या गाडी असल्यामुळे मी 15 दिवसाला मागं पुढं करणं वगैरे असं करत होतो. भीती कमी झाली होती पहिल्यापासून. आजच्या कॅम्पमधून काही महत्त्वाची माहिती वाटली का? आज आम्हाला ते सिग्नल काहीच माहीत नव्हते, ते सिम्बॉल काहीच माहीत नव्हते आम्हाला गाडींचे. गाडी चालवल्यानंतर कुठली लाईट लागते, काय प्रॉब्लेम आहे गाडीमध्ये, काय फॉल्ट आहे, याचा आम्हाला भरपूर अंदाज येऊ शकतो आता आजच्या कॅम्पमुळं. आणि टायर खोलणं, बसवणं, पंक्चर झाली, गाडीमध्ये काय फॉल्ट आहे, कुठं काय आहे त्यांचे व्यवस्थित, म्हणजे सामान कुठं आहे इंजिनमध्ये, हे आम्हाला कसलीच माहिती नव्हती. जनरल माहिती एकदम व्यवस्थित मिळाली. ठीक आहे सर, थांबू.